आमची कात्रजवरून मटेरियलची गाडी आता आलेली आहे. असा टेम्पोवरून येतो आमचा. फिनल 20 बॉटल 5-5 लिटर. कॉल केला का त्याचा? हां केला. पिंक कलर कमी काढा जरा. अशी गाडी एकदम पॅक होऊन येते आपली कात्रजवरून. कात्रजला घाटात आपली कंपनी आहे. तर डायरेक्ट बघा अशी माझ्याकडे गाडी येते. एक 6-7 ठिकाणी मी उतरून घेते आणि डायरेक्ट आपल्या शॉपवर मटेरियल उतरून घेते. हे पण आपली गाडी अशी लोडून आलेली असते पूर्ण हे क्लिनिंग मटेरियल आहे. आपली गाडी ना कात्रज घाटातून आलेली पूर्ण फुल होऊन माझ्याकडे आलेली असते. पूर्ण दिघीमध्ये, चरळीमध्ये, आळंदीमध्ये पूर्ण खाली होते गाडी. माझ्या शॉपला खाली होते. फिनेल 5-5 लिटरचे 20 कॅन.